झटपट आणि स्वादिष्ट अशी गुळपापडी ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा मात्री चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत आणि मुलं घरामध्ये आहेत। मुलांना सतत वरचीवर काहीतरी खायला लागत असतं, तर आज आपण असाच एक छानसा झटपट होणारा पदार्थ पाहणार आहोत। तो म्हणजे गव्हाच्या पिठाची गूळ घालून केलेली गुळपापडी। अगदी सोप्या पद्धतीने खूप सारे टिप्स देऊन मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे, जेणेकरून तुमची ही रेसिपी जराही फसणार नाही आणि अगदी स्वादिष्ट आणि झटपट तयार होईल। चला तर मग वेळ न घालवता ही गुळपापडी कशी करायची पाहूया। आता ही गुळपापडी करण्यासाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया। सगळ्यात पहिले मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे। गव्हाच्या पिठाला साजूक तूप हे किती लागणार आहे हे त्या पिठावरती अवलंबून असतं। काही वेळेला गहू जर जुने असतील तर जास्त तूप सोक करून घेतं, जास्त तूप शोषून घेतं। त्यामुळे 1 ते पाऊण वाटी एवढं आपल्याला 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी हे तूप लागणार आहे। आपण गरजेनुसार ते वापरणार आहोत। त्याचबरोबर मी साधारण पाऊण वाटी एवढी गुळाची पावडर घेतलेली आहे। आता गुळाची पावडर ही थोडीशी अशा पद्धतीने दाणेदार असते, त्यामुळे मी ती थोडीशी अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, म्हणजे ती पिठामध्ये अगदी चांगली मिक्स होईल। तुमच्याकडे जर गुळ पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही आपलं साधी गुळाची ढेप सुद्धा वापरू शकता। अगदी छान बारीक किसून गुळ घ्यायचा आणि तो गुळपापडीमध्ये घालायचा तरीही चालेल। त्याचबरोबर आपल्याला थोडीशी वेलची पूड लागणार आहे आणि सजावटीसाठी थोडेसे मी ड्रायफ्रुट्स असे बारीक किसून घेतलेले आहेत। ह्याच्यामध्ये मी बदाम, काजू आणि पिस्त्याचा चुरा करून घेतलेला आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर मी एक पॅन तापत ठेवलेला आहे। पॅन ऐवजी तुम्ही कढई सुद्धा घेऊ शकता। जाड बुडाची घ्या। त्यामध्ये आपण जे 1 वाटी तूप घेतलेलं आहे ह्यातलं मी अर्ध तूप फक्त घालणार आहे। आता तूप विरघळल्यानंतर ह्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालूया आणि हे गव्हाचं पीठ आपण चांगलं गुलाबी रंगावरती भाजून घेणार आहोत। मी स्लो टू मीडियम गॅसवरतीच हे भाजणार आहे। एकसारखं परतत आपण छान हे खरपूस भाजून घ्यायचं आहे। काही जण गुळपापडी करण्यासाठी गव्हाच्या पिठाबरोबर थोडीशी खसखस आणि खोबऱ्याचा किस भाजून घालतात। तुम्हाला हवं तर तुम्ही भाजून घालू शकता। मला नुसत्या गव्हाच्या पिठाची गुळपापडीच आवडते, त्यामुळे फक्त गव्हाचं पीठ वापरणार आहे। तुम्ही जर ह्या 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये खसखस आणि खोबरं किस वापरणार असाल तर 1 चमचा खसखस आणि 2 मोठे चमचे खोबऱ्याचा किस गुलाबी रंगावर भाजून तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता। पूर्ण गव्हाचं पीठ भाजत आल्यानंतर घालायचं आहे। आता 1 मिनिटभर मी भाजलेला आहे आणि थोडासा गव्हाच्या पिठाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे। आता अजून 1 चमचा साजूक तूप घालूया। पुन्हा परतून घेऊया। सुरुवातीला जास्त तूप घालू नका, थोडं थोडं पाहून घाला। काय आहे की कमी तूप झालं ना तर आपण गूळ घालताना थोडंसं नंतर घालू शकतो तूप, परंतु जास्त तूप झालं तर तुमची गुळपापडी आहे ती तुपकट होणार आणि लवकर सेट होणार नाही। आता सतत 10 मिनिटं मी स्लो टू मीडियम गॅसवरती छान हे खरपूस पीठ भाजून घेतलेलं आहे आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे आणि रंगसुद्धा गुलाबी आलेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण गॅस बंद करूया। तर आता मी पिठाचा पॅन गॅसवरून खाली उतरवलेला आहे आणि आपण हा 5 मिनिटं असाच ठेवणार आहोत। थोडीशी उष्णता कमी होऊन देऊया। तर हे बघा, एक 5 मिनिटं झालेली आहेत आणि एवढंच आपल्याला हे पीठ थंड करायचं आहे। खूप थंड नाही करायचं आहे, गरम असतानाच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे। फक्त 5 मिनिटं थांबून करायची। तर ह्या पिठामध्ये आपण साधारण पाऊण वाटी एवढं तूप घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आणि हे राहिलेलं तूप आहे हे गरज वाटली तर आपण नंतर घालणार आहोत। तर आता सगळ्यात पहिले गुळाची पावडर घालूया। पाऊण वाटी गुळाची पावडर आपण घेतलेली आहे। तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता। पीठ गरम असल्यामुळे गूळ छान पिठामध्ये मिक्स होते।
जर तुम्ही गुळाची ढेप वापरत असाल तर ती बारीक फोडून तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता, म्हणजे ती पिठात छान एकजीव होईल। याच वेळेला आपण वेलची पूड सुद्धा घालून घेऊया। आता मला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटतं, तर मी आता हे राहिलेलं तूप आहे हे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे। आता हे गरम केलेलं तूप मी 2-3 चमचे ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे। हे बघा 2-3 चमचे तूप घातल्यानंतर पुरेसा ओलसरपणा आलेला आहे। हे पीठ गरम असताना झटपट ही क्रिया करायची आहे। पीठ खूप थंड होऊन द्यायचं नाहीये। तुम्हाला हवं तर तुम्ही अशा पद्धतीने स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा पीठ एकजीव करू शकता, म्हणजे गूळ छान मिक्स होईल। 2 वाटी पिठाच्या गुळपापडीसाठी आपल्याला पाऊण वाटी तूप लागलेलं आहे। हे बघा छान आपलं आता पीठ तयार झालेलं आहे। आता आपण हे तूप लावलेल्या प्लेटमध्ये थापून घेऊया। आता हे बघा मी पीठ छान प्लेटमध्ये थापून घेतलेलं आहे। आता आपण ह्यावरती ड्रायफ्रूटचा चुरा घालणार आहोत। पहिले ड्रायफ्रूटचा चुरा आहे हा थोडासा आपण प्रेस करून घेऊया, म्हणजे तो छान पिठामध्ये बसेल। त्यानंतर सुरीने आपण कट देऊन घेऊया। तुम्हाला कुठल्या आकारामध्ये वड्या कापायच्या आहेत त्यानुसार तुम्ही कट द्यायचे आहेत। मी चौकोनीच कट केलेले आहेत। आता कट दिल्यानंतर माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या आहेत सुकवलेल्या, त्याने मी ही गुळपापडी सजवणार आहे आणि त्यानंतर आपण ही छान सेट होऊन देऊया। तर हे बघा हे आपण आत्ता केलेली गुळपापडी आहे आणि ही मी सकाळी केलेली गुळपापडी आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान सेट झालेली आहे। आता आपण सुरीच्या साहाय्याने ह्या वड्या मोकळ्या करून घेऊया। ह्या बघा अगदी इझिली निघतात। अगदी छान एकसारख्या अशा वड्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता। आणि गुलाबाच्या पाकळ्यांमुळे त्या अतिशय सुंदर दिसत आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी छान चौकोनी वड्या झालेल्या आहेत। काय तर मग आहे की नाही अगदी झटपट होणारी गुळपापडी। नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगा। तर तुम्हाला मी एक तोडून सुद्धा दाखवते। हे बघा अगदी मऊ आणि सुंदर अशी तोंडात विरघळणारी अशी ही गुळपापडी तयार होते। तर झटपट अगदी चविष्ट अशी गुळपापडी आपण तयार केलेली आहे। मी आता ती टेस्ट करून बघणार आहे। अगदी सुंदर झालेली आहे। तोंडात टाकल्याबरोबर विरघळते, इतकी ती सुंदर खुसखुशीत झालेली आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका। तसेच तुम्ही अर्पणा मात्री चॅनल पाहताय परंतु अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। बाजूला बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे अशा छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।